हाय फ्रेंड्स, कसे आहात? आय होप मित्रांनो तुम्ही आनंदात असाल. मित्रांनो, आज आपण घेत आहोत इयत्ता 10वी गणित भाग 2. आपलं प्रकरण चालू आहे भौमितिक रचना, त्यामधील सराव संच 4.2. त्यामध्ये मित्रांनो आपण वर्तुळाला स्पर्शिका कशी काढणार आहोत त्याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. केंद्राचा वापर करून वर्तुळाला स्पर्शिका काढणे. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय सोपा आहे. चला मित्रांनो सुरू करूया. इयत्ता 10वी भौमितिक रचना. मित्रांनो आपलं सराव संच 4.1 संपलं आहे, आपण 4.2 सुरुवात करणार आहोत. त्याआधी मित्रांनो आपण एक प्रॅक्टिस उदाहरण घेऊया. प्रश्न काय बघा, दिलेल्या वर्तुळाला त्यावरील बिंदूतून स्पर्शिका काढणे. एखादं वर्तुळ दिलं असेल आणि त्या वर्तुळावरील बिंदूतून स्पर्शिका काढायची असेल तर ती कशी काढायची, त्याचेसुद्धा 2 प्रकार आहेत. पहिलं आहे वर्तुळ केंद्राचा उपयोग करून स्पर्शिका काढणे, आणि वर्तुळ केंद्राचा उपयोग न करता, वर्तुळ केंद्राचा वापर न करता स्पर्शिका काढणे. आता मित्रांनो आपण काढत आहोत वर्तुळ केंद्राचा उपयोग करून स्पर्शिका काढणे. आता समजा एक आपण जस्ट ओरली तुम्हाला सांगतो आहे, समजा 4 सेंटीमीटर त्रिज्येचं एक आपण वर्तुळ काढूया आणि त्या वर्तुळावर एक बिंदू घेऊन त्याला स्पर्शिका आपल्याला काढायची असेल तर ती कशी काढणार. 4 सेंटीमीटर, माप घेतोय मी या पद्धतीने बघा मित्रांनो, बरोबर 4 सेंटीमीटर आहे. ओके, 4 सेंटीमीटरचं वर्तुळ मी काढतोय. हे 4 सेंटीमीटरचं वर्तुळ जे आहे ते मी काढलेलं आहे. ओके, या पद्धतीने. आता मित्रांनो केंद्रबिंदूला मी नाव देतोय, समजा मी याला नाव दिलं ओ. आता आपला प्रश्न असा आहे की या वर्तुळावर कोणताही एक बिंदू असा घ्या आणि तिथून स्पर्शिका काढा. तर काय करणार, कुठेही आपण एक बिंदू घेणार. समजा मी इथे घेतोय, ओके, हा मी समजा इथे टी बिंदू घेतला, तर टी बिंदूतून मला स्पर्शिका काढायची, ती काढणार कशी. तर स्टेप वाईज सांगतो, सुरुवातीला वर्तुळ काढलं, नंतर ज्या बिंदूतून आपल्याला स्पर्शिका काढायची तो बिंदू जो आपण तो घेतला टी, नंतर वर्तुळ केंद्रापासून एक किरण असा काढायचा की तो ओ टीमधून जाईल. या पद्धतीने बघा मित्रांनो, हा जोडून द्या. तुम्ही टी बिंदू कुठेही घेऊ शकता. ओके, हे प्रॅक्टिस सम आहे, 4.2 आपण अजून सुरुवात केलेली नाही. ओके, आता मित्रांनो किरण काढा, किरण ओ टी. मित्रांनो किरण ओ टी मी काढलेला आहे, टी बिंदूतून मला स्पर्शिका काढायची. आता टी बिंदूतून लंबरेषा काढा. आपण लंबरेषा शिकलोयत, कशा पद्धतीने लंबरेषा काढतो ते आपण शिकलोयत. आता सोपं आहे टी बिंदूतून लंबरेषा काढायची. ओके, त्यासाठी सुद्धा कंपासचा वापर करतो. बघा मित्रांनो आपण आठवत असेल तर पुन्हा सांगतोय, इथे आपण धातूचं टोक ठेवणार आणि दोन्ही बाजूला आपण कंस काढणार. ओके, आणि या कंसाचा उपयोग करून आपण लंबरेषा काढणार आहोत. आता काय करणार आहोत, तर या ज्या दोन रेषा मिळाल्या आहेत, हे जे दोन पॉईंट्स आपल्याला मिळालेले आहेत, हा पॉईंट आणि हा पॉईंट, याच्या निम्बेपेक्षा जास्त अंतर घेणार. म्हणजे साधारणपणे बघा मित्रांनो मी घेतोय निम्बेपेक्षा अंतर जास्त घेतले. ओके, आता एक वरती कंस आणि खाली कंस, दोन्ही जे आपण कंस मिळवलेत किंवा बिंदू मिळवलेत, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू, याचा वापर करतोय. एक वरती कंस काढणार, एक खाली कंस काढतोय. बघा, एक हा वरती कंस काढला आहे, एक त्याच पद्धतीने खाली कंस काढला आहे. आता या बिंदूवरनं एक कंस इकडे आणि दुसरा त्याला छेदणारा कंस जो आहे तो खाली, या पद्धतीने. मित्रांनो हे दोन बिंदू जर आपण जोडले, हा बिंदू आणि हा बिंदू जोडला, तो बरोबर टीमधून जाईल आणि टी स्पर्श बिंदू राहील. म्हणजे थोडक्यात स्पर्शिका जी ती आपली काढून होईल. ती कशा पद्धतीने बघा मित्रांनो, हे दोन बिंदू बरोबर जोडले तर बरोबर ती स्पर्शिका जी आहे ती टी बिंदूमधून जाते किंवा टी बिंदूला स्पर्श करते. अशा पद्धतीने मी ही रेषा जोडतोय. मी ती रेषा जोडली आहे, इकडे रेषा दाखवणार. टी बिंदूतून या वर्तुळाला आपण स्पर्शिका काढलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण वर्तुळ केंद्राचा उपयोग करून स्पर्शिका काढायची. अतिशय सोपं स्टेप बघा, सुरुवातीला वर्तुळ काढा, जी त्रिज्या दिली असेल त्या मापाचं, नंतर वर्तुळावर जिथे कुठेही एक बिंदू घ्या तिथून लंबरेषा काढा. ती काढण्यासाठी तुम्हाला त्या टी बिंदूतून एक रेषा काढावी लागेल, हे लक्षात घ्या. चला मित्रांनो सुरू करूया सराव संच 4.2. सराव संच 4.2 पहिलं गणित मित्रांनो काय बघा, केंद्र पी व त्रिज्या 3.2 सेमी असलेल्या वर्तुळाला त्यावरील एम बिंदूतून स्पर्शिका काढा. मित्रांनो वर्तुळ काढावं लागेल, आपण आत्ता शिकलो वर्तुळ 3.2 सेमी त्रिज्या असलेलं वर्तुळ काढा. कंपासमध्ये माप घेणार 3.2, या पद्धतीने मित्रांनो बघा बरोबर 3.2 जे आहे ते माप घेतलं आहे, 3.2. ओके, वर्तुळ काढतोय 3.2 सेंटीमीटरचं, या पद्धतीने मी वर्तुळ काढतोय.
टाकलं आहे, असू द्या. ओके, 3.2 सेंटीमीटरचं हे वर्तुळ जे आहे ते काढून तयार झालेलं आहे. ओके मित्रांनो, 3.2 सेंटीमीटरचं वर्तुळ, याला केंद्रबिंदूला नाव द्यायचं आहे आपल्याला पी. हे मी देतो आहे, पी हा केंद्रबिंदू आणि वर्तुळाला त्यावरील एम बिंदूतून स्पर्श काढा. कुठेही आपण एम बिंदू घ्या. आता मित्रांनो, मी समजा इथे बिंदू एम घेतला तर हा काय काढावा लागेल, आता दुसरी स्टेप काय आपली, तर पी पासून एम मधून जाणारी एक रेषा काढायची या पद्धतीने. ती मी काढतोय, मित्रांनो ती रेषा मी काढली या पद्धतीने. हा किरण पी एम काढला. आता काय करणार, तर बिंदू एम वर कंपासाचं टोक ठेवणार, कारण की बिंदू एम असून एम मधून आपल्याला लंबरेषा काढायची, या पद्धतीने लंबरेषा काढायची आपल्याला. तर विशिष्ट अंतर घेऊन बिंदू एम वर कंपासाचं एक टोक ठेवणार आणि या किरणाच्या दोन्ही बाजूला जे आहेत ते आपण कंस काढणार या पद्धतीने, एक आणि दुसरा कंस या पद्धतीने. ओके, आता हे जे दोन कंस मिळाले याचा वापर करून याच्या निम्मेपेक्षा जास्त अंतर घेणार आणि एक वरच्या बाजूला कंस आणि दुसऱ्या खालच्या बाजूला कंस दोन्ही बिंदूंना करणार. कसं ते बघूया. साधारणपणे यांच्या निम्मेपेक्षा अंतर घेणार, जे आपले कंस मिळवलेत त्याच्या निम्मेपेक्षा अंतर साधारणपणे एवढं अंदाजे घ्यायचे ते सुद्धा. आता मित्रांनो, समजा मी या बिंदूचा आधी वापर करतोय, एक कंस वरच्या बाजूला आणि एक कंस खालच्या बाजूला या पद्धतीने. ओके मित्रांनो, हे कळालंय. आता तेवढंच अंतर ठेवणार, या बिंदूचा वापर करणार, त्याला छेदणारा एक कंस आणि दुसरा पुन्हा त्याला छेदणारा दुसरा कंस या पद्धतीने. हे दोन बिंदू मिळाले. आता मित्रांनो, हा बिंदू आणि हा बिंदू हा जर जोडला तर तो बरोबर बिंदू एम मधून जाणार आहे, बघूया आपण. आणि हीच आपली जी आहे एम एम बिंदू मधून जाणारी स्पर्शिका आहे. हा मी जोडतोय. मित्रांनो, आपली आकृती जी आहे ती तयार झालेली आहे. बिंदू एम मधून जाणारी स्पर्शिका जी आपण काढलेली आहे. मित्रांनो, यामध्ये नेमका चुका कुठे होतात ते लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण हा किरण वाढवतो त्यावेळेस इथे किरण दाखवायचं आहे. स्पर्शिका काढल्यानंतर वरती जे रेषेचे टोप दाखवायचे आहेत, हे जे कंस आहेत हे हलक्या हाताने काढायचे आहेत आणि मग आपली आकृती जी ती पूर्ण होणार आहे. आय होप मित्रांनो तुम्हाला हे गणित कळालं असेल. 4.2 मधलं पहिलं गणित, 4.2 मधील दुसरं गणितही सेमच आहे. इथे सुद्धा आपल्याला स्पर्शिकाच काढायची. बघा काय म्हणतात, 2.7 सेमी त्रिज्या असलेले वर्तुळ काढा, या वर्तुळाला त्यावरील बिंदूतून स्पर्शिका काढा, म्हणजे त्याच पद्धतीचं आहे. मित्रांनो हेही आपण पटकन करूया. 2.7 सेंटीमीटर त्रिज्या घ्यायची. मित्रांनो बघा, 2.7 सेंटीमीटर जी ती त्रिज्या मी घेतलेली आहे, बरोबर 2.7 सेंटीमीटर तुम्हाला दिसते. ओके, या पद्धतीने आपण त्रिज्या घेणार 2.7 आणि एक वर्तुळ काढणार या पद्धतीने. बघा मित्रांनो, दुरून दाखवतो जरा, हे वर्तुळ जे आहे ते काढणार. या पद्धतीने मित्रांनो वर्तुळ काढून तयार झालंय. आता इथे आपलं नाव दिलेलं नाही, त्यामुळे आपण काहीतरी नाव देऊन घ्या. समजा मी याला नाव देतो, नाव दिलेलं नाही आहे त्यामुळे आपण मी नाव देतो, समजा याला पुन्हा ओ नाव दिलं. ओके, आता या वर्तुळावर कोणता एक बिंदू घ्यायचा आहे आणि त्या बिंदूतून स्पर्शिका काढायची. पुन्हा मी समजा आपण या इकडे घेतला होता, मी इकडे घेतो, कुठेतरी या बाजूला घेतो, काही हरकत नाही, कुठेही घेतला तरीही चालणार आहे. इथे घेतला तरी चालेल, कुठेही घेतला तरी चालेल. समजा मी इथे घेतला, याला मी नाव देतो टी. आता टी बिंदूतून आपल्या स्पर्शिका काढायची, म्हणजे काय करणार, ओ टी जो आहे तो जोडावा लागेल, नाही का, ती एक सरळ रेषा जोडायची. या पद्धतीने मी समजा ओ टी जोडला, तुम्ही सरळ घेतला तरी चालेल, कशाही पद्धतीने आपण घेतला तरीही चालेल. ओके, हा जोडतोय मित्रांनो, ओ टी मी जोडलेला आहे. आता पुन्हा बिंदू टी वरनं विशिष्ट अंतर घेणार आणि या रेषेच्या दोन्ही बाजूला आपण काय करणार, कंस काढणार या पद्धतीने. बघा, एक कंस या इकडे काढला आणि दुसरा कंस जो आहे तो काढतोय मी त्याच्या विरुद्ध बाजूला, म्हणजे या बाजूला. ओके, या बाजूला हा एक काढला या बाजूला. आता मित्रांनो, या दोन बिंदूंचा आपण वापर करतो आणि वरती कंस काढतो आणि याच्यातनं लंबरेषा काढतो. त्यासाठी आपण काय करतो, या रेषेचा हे जे दोन बिंदू मिळाले ते लक्षात घ्या, हा बिंदू आणि हा बिंदू आपण मिळवतो याच्यासाठी, कारण की याच्या निम्मीपेक्षा जास्त अंतर आपल्याला घ्यायचं असतं. साधारणपणे एवढं हे सुद्धा अंदाजेच आपण घ्यायचं आहे, एवढं अंतर मी घेतलं आहे. ओके, आता एक वरच्या बाजूला कंस आणि एक खालच्या बाजूला कंस दोन्ही बिंदूवरनं आधी सुरुवातीला मी इकडनं घेतो आहे. तर बघा मित्रांनो, या पद्धतीने एक इकडे कंस काढला आहे आणि दुसरा कंस खाली या पद्धतीने. आता हेच अंतर ठेवणार, हा जो दुसरा बिंदू आपण मिळवला होता त्याच्यावरनं वरच्या बाजूला एक कंस आणि दुसरा कंस खालच्या बाजूला या पद्धतीने. ओके,
अशा पद्धति ने मिळालेले आहेत। आता हे जोडून द्या, आपली आकृती तयार झालेली असेल। मित्रांनो, अशा पद्धति ने आपल्याला स्पर्शिका जी ती दिलेल्या बिंदूतून काढता आलेली आहे। आई होप मित्रांनो ते ही गणित तुम्हाला कळालं असेल।